नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच आपला जो बिझनेस आहे मित्रांनो तो ग्रो करायचा असतो आणि जोपर्यंत तुमचा बिझनेस ग्रो होणार नाही तोपर्यंत तुमचं इन्कम वाढणार नाही। तर तुमचा बिझनेस ग्रो करण्याकरता तुमचे प्रोडक्ट जे आहे ते ऑनलाइन मार्केटप्लेसवर मीन्स ऑनलाइन प्लॅटफॉर्मवर असणे गरजेचं आहे। त्यानंतरच तुम्ही तुमचं जे प्रोडक्ट आहे ते लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचवू शकता आणि तुमचे प्रोडक्ट जर लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचले मित्रांनो तर तुमचा बिझनेस जो आहे तो देखील ऑटोमॅटिकली ग्रो होईल आणि तुमचं इन्कम सुद्धा वाढेल। तर तुम्हाला जर तुमचे प्रोडक्ट ऑनलाइन प्लॅटफॉर्मवर विकायचे असेल, तुम्हाला तुमची वेबसाईट तयार करावं लागेल, तुमचं ॲप्स तयार करावं लागेल, त्यानंतर यामध्ये तुमचा खर्च सुद्धा होईल आणि वेळ सुद्धा खूप जाईल मित्रांनो। त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही Amazon, फ्लिपकार्ट, स्नॅपडील यासारख्या मोठमोठ्या जे ई-कॉमर्स वेबसाईट आहे मित्रांनो त्यावर सुद्धा तुमचा जे बिझनेस आहे तो तुम्ही ऑनलाइन नेऊ शकता मित्रांनो। परंतु तिथे जे प्रोसेस आहे मित्रांनो ते थोडी किचकट आणि लॉंग आहे मित्रांनो। त्याकरता त्याला तुम्हाला वेळ सुद्धा जास्त खर्च होणार आहे। तर मी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन जे आहे ते घेऊन आलेलो आहे मित्रांनो। तर ते ऑप्शन आहे मित्रांनो फेसबुक मार्केटप्लेस। फेसबुक मार्केटप्लेस काय आहे आणि तिथे तुमची प्रोडक्ट कशा प्रकारे तुम्ही लिस्टिंग करू शकता, मी कशा प्रकारे सेल करू शकता त्याबद्दल सविस्तर इन्फॉर्मेशन जे आहे मित्रांनो मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की फेसबुक मार्केटप्लेस म्हणजे नक्की काय। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की फेसबुक मार्केटप्लेसमध्ये तुम्ही तुमचे जे प्रोडक्ट आहे ते कशा प्रकारे सेल करू शकता, मीच तिथे तुमचे प्रोडक्ट कशा प्रकारे अपलोड करायचे, त्याबद्दल इन्फॉर्मेशन कशा प्रकारे अपलोड करायची आणि तुम्ही तुमच्या जे कस्टमर आहेत त्यांच्यापर्यंत कशा प्रकारे हे प्रोडक्ट पोहोचणार याबद्दल सविस्तर इन्फॉर्मेशन जे आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ आणि पाहूया की फेसबुक मार्केटप्लेसवर तुमचे प्रोडक्ट कशा प्रकारे विकायचे। चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ। तर मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर मी अंकुश कोंडेकर आणि तुम्ही पाहतात एके टिप्स मराठी, टेक्निकल माहिती आता आपल्या मायबोलीतून। तर मित्रांनो व्हिडिओला आत्ताच लाईक करा कारण की व्हिडिओ हा जो आहे तो खूप छान बनणार आहे आणि सोबतच मित्रांनो जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे जे नवनवीन व्हिडिओज आहे ते लवकरात लवकर पोहोचत राहील। चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की फेसबुक मार्केटप्लेस म्हणजे नक्की काय आणि जर कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची जे लिंक आहे मित्रांनो ते तुम्हाला इझिली मिळून जाणार, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता की फेसबुक मार्केटप्लेस म्हणजे नक्की काय। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहणार आहोत की फेसबुकवर कशा प्रकारे तुम्ही तुमचे प्रोडक्ट जे आहे ते लिस्टिंग करू शकतात। तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्ही कुठल्याही प्रोडक्ट जे आहेत ज्याचे तुम्हाला लिस्टिंग करायचे आहे, मीन्स अपलोड करायचे आहे, सेल करायचे आहे, त्याचे फोटो तुमच्याकडे असणे गरजेचं आहे। जर ते तुमच्याकडे नसेल तर अगोदर त्याबद्दल त्याचे जे फोटोज आहेत ते तुम्ही क्लिअरली काढून घ्या, त्यानंतर तुम्ही फेसबुकवर ते कशा प्रकारे अपलोड करायचे ते आता आपण पाहूया। तर सर्वात अगोदर आपल्याला जायचे आहे फेसबुकमध्ये आणि फेसबुकमध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला एक मार्केटप्लेसचं 4th नंबरची जे बटन दिसेल, टॅब दिसेल त्यावर क्लिक करायचे आहे मित्रांनो। त्यावर जर तुमच्या मोबाईलमध्ये हे टॅब दिसत नसेल तर तुम्हाला जायचे आहे, या 3 लाईन्स दिसतात तर इथे एक मार्केटप्लेसचं ऑप्शन येतं मित्रांनो, ते यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर 1-2 वेळा यूज केल्यानंतर ऑटोमॅटिकली हे टॅब जे आहे तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा अनेबल होईल। त्याकरता मित्रांनो तुमचा जो माझा जो मागील व्हिडिओ आहे तो सविस्तरमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करून तो नक्की पहा। तर आपल्याला आता प्रोडक्ट जे आहे ते सेल करायचे आहे, तर ते कशा प्रकारे करायचे। मार्केटप्लेस ओपन झालेलं आहे मित्रांनो आपलं, त्यानंतर इथे तुम्हाला सेल आणि कॅटेगरी अशा प्रकारचे 2 ऑप्शन दिसतात। तर यानंतर खाली जे आहे ते दुसऱ्या व्यक्तीने त्यांचे जे प्रोडक्ट आहे ते लिस्टिंग केलेले आहे, मी सेल करण्याकरता इथे अपलोड केलेले आहेत। तर मित्रांनो फेसबुकवर आपल्याला प्रोडक्ट आपले लिस्टिंग करण्याकरता आपल्याला क्लिक करायचे आहे सेल या बटनवर आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे 4 ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, ॲटम्स, व्हेइकल, प्रॉपर्टी फॉर सेल्स आणि जॉब्स। तर तुम्हाला जे सेल करायचे आहे, तुमचा सर्व्हिस सेल असेल किंवा प्रॉपर्टी असेल किंवा जॉब असेल, तुमच्या कंपनीमध्ये रिक्रुटमेंट असेल तर त्याबद्दल ते ॲटम्स आहे इथलं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। तसं मी ॲटम्स या बटनवर क्लिक केलं, त्यानंतर मित्रांनो तुमच्या प्रोडक्टचे जे फोटोज आहेत ते इथं इन्सर्ट करायचे आहेत। तर मी फोटोज जे आहे ते सिलेक्ट केले, त्यानंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे। तुम्ही जे फोटो सिलेक्ट केले ते इथे येऊन जाणार, त्यानंतर तुम्हाला टायटल जे आहे तुमच्या प्रोडक्टचं टायटल आहे, जर तुम्ही जॉब करत असेल रिक्रुटमेंट फॉर माय कंपनी किंवा इतरही तुम्हाला जे टायटल द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता। जसे की मी इथं टी-शर्ट अपलोड केले आहे, तर टी-शर्टचे जे टायटल आहे ते दिलेलं आहे। त्यानंतर मित्रांनो विथ तुमच्या इन्क्लुडिंग चार्जेस वगैरे, शिपिंग चार्जेस वगैरे लावून जे प्राईस आहे मित्रांनो ते इथे सिलेक्ट करायचे आहे। जसे की मी या टी-शर्टची प्राईस आहे, कंबो प्राईस आहे मित्रांनो ते सिलेक्ट केलेले आहे 499। त्यानंतर मित्रांनो ते कॅटेगरी ऑटोमॅटिकली जर तुम्ही टी-शर्ट, मेन्स टी-शर्ट जर पकडला तर ऑटोमॅटिकली येऊन जाणार, किंवा कॅटेगरी तुम्ही या ड्रॉपडाऊन लिस्टमधून सिलेक्टसुद्धा
करू शकता। त्यानंतर मित्रांनो ऑप्शन येतं कंडिशन। तर कंडिशनमध्ये यूज टी शर्ट आहे, त्यानंतर मित्रांनो तुमचं जे प्रोडक्ट आहे ते यूज प्रोडक्ट आहे किंवा न्यू प्रोडक्ट आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे। तर प्रोडक्ट जे आहे ते न्यू आहे, त्यानंतर ॲटम व्हेरियंट हे ऑप्शनल आहे मित्रांनो। त्यानंतर तुमचं लोकेशन जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे। त्यानंतर या प्रोडक्टचे डिस्क्रिप्शन, तर ऑल साईज अवेलेबल आणि तुमच्या प्रोडक्टचे जे डिस्क्रिप्शन असेल ते तुम्ही इथे लिहू शकता। त्यानंतर मित्रांनो इथे टॅक्स मीन्स मित्रांनो जसे की टी शर्ट आहे, त्यानंतर सेकंड नंबरचा टॅक्स येतो मेन्स टी शर्ट। तर टॅक्स काय आहे, तर टॅक्स मित्रांनो जर एखादा व्यक्ती पुढील व्यक्ती टी शर्ट बघत असेल आणि तुम्ही जर हे टॅक्स वेगवेगळ्या मेन्स टी शर्ट, मेन्स फॅशन अशा प्रकारचे टी शर्ट टॅक्स यामध्ये दिले तर ऑटोमॅटिकली त्याला नेक्स्ट टाईम जो तेव्हा बघेल किंवा त्याच्या जो ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये हे तुमचं प्रोडक्टसुद्धा त्याला दिसेल आणि तिथून तो डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकतो। तर त्यानंतर मित्रांनो अवेलेबिलिटी इन स्टॉक आहे किंवा आउट ऑफ स्टॉक आहे यानंतर तुम्ही सिलेक्ट करू शकता। तर सिंगल आहे, मल्टिपल आहे, तर इन स्टॉक आपण सिलेक्ट केलेलं आहे। त्यानंतर एक ऑप्शन येतं हाईड फ्रॉम युअर फ्रेंड्स। तर तुम्हाला तुमचे जे प्रोडक्ट आहे ते तुमच्या फेसबुक फ्रेंड्ससोबत जर हाईड करायचे असेल ते सुद्धा इथे तुम्ही करू शकता। जर तुम्हाला नसेल करायचे तर तुम्ही डायरेक्टली इथे वर तुम्हाला कॉर्नरमध्ये नेक्स्टची बटन दिसते तर यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर मार्केट प्लेस ऑप्शन येईल आणि त्यानंतर एक पब्लिशचं ऑप्शन येतं मित्रांनो, त्यावर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। तर पब्लिश केल्यानंतर तुमचं विदिन 5 to 10 मिनिटमध्ये तुमचं जे प्रोडक्ट आहे मित्रांनो ते लिस्टिंग होऊन जाणार। तर बघा माझं जे प्रोडक्ट आहे ते लिस्टिंग करता रिव्ह्यू करता गेलेलं आहे। इथे तुम्हाला एक मेसेज येईल दिस लिस्टिंग इज इन रिव्ह्यू। तर हे 5 ते 10 मिनिटामध्ये तुमचं जे प्रोडक्ट आहे ते रिव्ह्यू होऊन जाणार आणि अशा प्रकारे जर आता कोणी फेसबुक मार्केट प्लेसवर बघत असेल तर अशा प्रकारे तुमचे जे प्रोडक्ट आहे या लिस्टमध्ये सुद्धा पाहायला मिळणार। तर मित्रांनो तुमचं जे प्रोडक्ट आहे आणि तुम्हाला बाय करायचे असेल, तुमच्या कस्टमरकडून जर तुम्हाला ऑर्डर येत असेल तर ते कशा प्रकारे घ्यायची तर ते सुद्धा मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो। तर सपोज मित्रांनो मला बघा इथे एक कम्प्युटर दिसत आहे आणि याला जर मला बाय करायचं असेल तर तुमचं सुद्धा प्रोडक्ट अशा प्रकारे पुढच्या व्यक्तीला दिसेल तर इथे एक सेंडचे ऑप्शन येतं। त्यानंतर हे पुढील व्यक्तीने सेंड केल्यानंतर तुमच्या मेसेज बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, मला सुद्धा मेसेज येतात की तुमचे प्रोडक्ट जे आहे ते अवेलेबल आहे का नाही आहे, तुम्हाला ते तुमच्या मेसेज बॉक्समध्ये पाहायला मिळेल। अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता तुम्ही की कशा प्रकारे तुम्हाला मेसेज येईल। त्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीसोबत चॅटिंग करून त्या प्रोडक्ट नंतर निगोशिएशन करून तुमच्या त्या पुढील व्यक्तीचा ॲड्रेस वगैरे घेऊन त्याला प्रोडक्ट जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने तुम्ही सेल करू शकता। तर अशा प्रकारे मित्रांनो फेसबुक मार्केट प्लेस जे आहे ते तुम्ही यूज करून तुमचा जो बिझनेस आहे तो करोडो लोकांपर्यंत पोहोचवू शकता आणि ऑनलाईन सुद्धा नेऊ शकता। चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील। चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये।